नमस्कार मित्रांनो, मी सीए सागर तुमचं स्वागत करतो तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये क्लिअर कन्सेप्ट स्टॉक लर्निंग. पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बँक निफ्टी अनालिसिसचा व्हिडिओ. तर येस, व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी डेफिनेटली तुम्हाला पहिले रिक्वेस्ट करीन, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये शेअर करा आज तुम्ही प्रॉफिट केला, किती केला. बिकॉज आज आपण 2 ट्रेड टेलिग्राम चॅनलवरती दिले आणि दोन्ही ट्रेडमध्ये भरपूर प्रॉफिट मिळवलेला आहे. मी टेलिग्राम चॅनलवरती काही जे माझे व्हॉट्सअपचे मेंबर्स आहेत त्यांचे प्रॉफिट शेअर केलेले आहेत. जे काही एक स्टुडंटनी 12,000 रुपये 3 लॉटमध्ये प्रॉफिट आज कमवलेला आहे. तर येस, तुम्ही प्रॉफिट किती केला, आपण 500 केला, 200 केला, 1000 केला इज नॉट इम्पॉर्टंट. प्रॉफिट करणं इज इम्पॉर्टंट. सो तुम्ही प्रॉफिट केला असेल तर डेफिनेटली कमेंटमध्ये मला त्याबद्दल मेन्शन करा. आणि तुम्ही सुद्धा माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला काही सुद्धा करायचं नाही, जस्ट लिंकवरती क्लिक करा आणि जॉईन म्हणा. तुम्हाला माझे लाईव्ह मार्केटमधले अपडेट्स मिळत जातील, जिथे मी तुम्हाला लाईव्ह मार्केटमधले ट्रेड्स जे मला वाटतात की चांगले दिसत आहेत, मला जे मी ट्रेड घेतो ते तुमच्यासाठी मी शेअर करतो. तर येस, असंच माझ्याशी कनेक्टेड राहावा आणि आपले सबस्क्रायबर्स जसे वाढत जातील तसं मला अजून मोटिवेशन मिळेल तुमच्यासाठी नवीन लर्निंग काही तर शेअर करण्यासाठी. तर येस, डेफिनेटली व्हिडिओला लाईक करा पहिल्यांदा. तुम्ही आपला चॅनल तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्हसला शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर्समध्ये ग्रोथ होत जाईल. तर येस, बघू आपण बँक निफ्टी काय म्हणते चार्ट. काल मी तुम्हाला काय सांगितलेलं, मार्केट गॅप अप ओपन देणार. ठीक आहे, गॅप अप ओपन देणार. आपण कालच अनालाइज केलेलं. गॅप अप ओपनिंग मिळाला मार्केटमध्ये. आपण काय ठरवलेलं, 35,000 क्रॉस केल्याशिवाय मार्केटमध्ये अपसाईड बाईंग नाही करायचं. पण 35,000 ला मार्केटने रेजिस्टन्स घेतलेला. इव्हन युट्यूबवरती एका सबस्क्रायबरनी मला विचारलेलं, सर गॅप अप ओपन झाला तर काय करायचं. तर मी त्यांना कमेंटला रिप्लाय दिलेला होता. तर गॅप अप ओपन झाला म्हणून सीई बाय करायचा नाहीये. आपण लक्षात घ्या, सध्या मार्केट कंडिशन काय आहे, सेल ऑन राईज अशी सध्या कंडिशन आहे आणि सो इथं सेल केला पाहिजे. मी तुम्हाला आज 2 ट्रेड दिले. जर तुम्हाला लक्षात, जर तुम्ही टेलिग्राम चॅनल फॉलो करत असाल तर तुम्हाला आज 2 ट्रेड दिलेले. तर फर्स्ट ट्रेड मी कुठं दिला, इथं दिला. मी काय विचार केला, 34,900 ला मार्केट रेजिस्ट करत होता. सो आपण इथून फर्स्ट ट्रेड घेतला. ह्या मुवमेंटमध्ये आपण 30 to 40 पॉईंट्स कॅप्चर करून प्रॉफिट बुकिंग केलेलं आहे. बऱ्याच जणांनी इथं प्रॉफिट बुक केलेलं आहे. त्याच्यानंतर मी सेकंड ट्रेड इथं दिला. 80 रुपीजला तुम्हाला पी बाय करायला दिला. 80 रुपीजला पी बाय करायला दिला. 20 रुपीज स्टॉप लॉस होता. हा 80 वरून 320 रुपीज पर्यंत गेलेला आहे. व्हॉट अ मॅसिव्ह मूव्ह. विचार करा तुम्ही. माझ्या एका स्टुडंटनी मी टेलिग्राम चॅनलवरती शेअर पण केलेला आहे. तिने 12,000 रुपीज प्रॉफिट केलेला आहे ओनली 3 लॉट्स मध्ये. ठीक आहे, ओनली 3 लॉट्स मध्ये तिनं आज 12,000 प्रॉफिट केलेला आहे. आणि ऍक्च्युली ही मुवमेंट आज मला कॅप्चर नाही करता आली. मी ऍक्च्युली बंद करून माझ्या दुसऱ्या कामात बिझी झालो. बिकॉज इथं सुद्धा जसं मार्केट स्टे झालेला, इथला ब्रेकआउट आपल्याला कॅप्चर करता आला असता. बट नो इश्यू, जेवढं मिळालं दॅट्स वेल इनफ. तर येस, तुम्हाला पण टेलिग्राम चॅनलवरती माझे अपडेट्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये मी डेली माझे ज्या दिवशी मला प्रॉपर ट्रेड्स मिळतात त्या दिवशी मी ट्रेड्स अपडेट करत असतो. तर डेफिनेटली तुम्ही ट्रेड्स तिथून फॉलो करू शकता. बाकीचे अपडेट्स मी जर युट्यूबवरती टाकू नाही शकलो, जे लाईव्ह मार्केटच्या आधी प्री मार्केट मला काय अपडेशन करायचं असेल तर मी ते टेलिग्रामवरती पोस्ट करत असतो. तर डेफिनेटली टेलिग्राम चॅनल तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, जॉईन करू शकता. आणि व्हॉट्सअपवरती तुम्हाला जर तुमची क्वेरीज मला विचारायचे असतील तर येस, डेफिनेटली तुम्ही माझ्या लिंकवरून अकाउंट ओपन करा. कोणतेही काही जणांचं असं म्हणणं आहे, सर आमचं ऑलरेडी अकाउंट आहे. तर येस, तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सचं अकाउंट ओपन करून तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू शकताय. तुम्ही माझ्या अंडर जॉईन होऊ शकताय जर तुम्हाला तोच प्लॅटफॉर्म हवा असेल तर. अदरवाईज यू हॅव मेनी ऑप्शन्स अवेलेबल. आता हा प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसतोय, हा फायर्सचा प्लॅटफॉर्म आहे. मी तुम्हाला परवापासून सजेस्ट करतोय. मी जेव्हापासून फायर्स यूज करायला सुरू केलेला आहे, फायर्स मला खूप चांगला प्लॅटफॉर्म वाटलेला आहे. तुम्हाला समजा उद्या आता ट्रेड करायचा आहे 35,000च्या वरती, तर तुम्ही इथंच क्लिक करून ट्रेड करू शकता. लक्षात घ्या, फायर्स मध्ये हे ऑप्शन आहे, इथंच तुम्ही ट्रेड करू शकता. आता हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बट तुम्ही सपोज दुसरा चार्ट ओपन केला ह्याच्यामध्ये, तर तुम्ही डायरेक्टली तुम्ही फायर्स मध्ये ट्रेडिंग करू शकता. ठीक आहे, त्याच्यासाठी जर सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे, त्याच्यातून तुम्ही चेक करू शकता. फायर्स प्लॅटफॉर्म मस्त आहे. ज्यांचं ऑलरेडी दुसरीकडे असेल त्यांनी फायर्स मध्ये अकाउंट ओपन करून माझ्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर उद्यासाठी अनालिसिस काय राहील, तर तुम्ही जर बघितलं आपल्याकडे एक ट्रेंड लाईन आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं तर इथं एक ट्रेंड लाईन आपल्याकडे मार्केटने फॉर्म केलेला आहे, जो आता रेजिस्टन्सचं काम करणार आहे. ठीक आहे, सो उद्यासाठी बेसिकली मार्केट जर फ्लॅट ओपन झाला आणि इथून खाली जायला लागला तर दिस विल बी युअर एंट्री पॉईंट. 34,500 ब्रेक केला मार्केटनी, 5 मिनिट्स जरी सस्टेन झाला तर आपण पी बाय करायचा आहे. 34,500चा पी तुम्ही बाय करायचा आहे. उद्या आता एक्सपायरीचा फर्स्ट डे आहे. 30 रुपीज स्टॉप लॉस
लावायचा. आपलं सॉरी उद्या वीकचा फर्स्ट डे आहे, तर 34 रुपीज स्टॉप लॉस राहून पीई तुम्ही बाय करू शकता. पहिला टार्गेट काय राहणार आहे, तर हा आपला पहिला टार्गेट राहणार आहे 34,400 रुपीज. ह्याच्या खाली जर 5 मिनिट सस्टेन झाला तर 34,270, 34,170 आणि 34,000 हे आपले खालचे डाऊन साईडचे टार्गेट्स राहणार आहेत. आता मी म्हणलं तसं फ्रायडे हा वीक मधला फर्स्ट डे असतो एक्सपायरी नंतरचा. सो ऑप्शन चेन मधून काय आपल्याला जास्ती अनालिसिस करता येत नाही. सध्या आपण मार्केटचं मुवमेंट वरूनच आपण प्राइस ऍक्शन वरूनच ट्रेड डिसाईड करायचा आहे. तर उद्या फ्लॅट ओपन होऊन जर खाली जायला लागला तर तुमच्याकडे हा ऑप्शन राहणार आहे. आणि बेसिकली आपण काल काय म्हणलं, 1 रेट 2 रेट 3 रेट, तर आज ग्रीन कॅन्डल फॉर्म होऊ शकतो. ठीक आहे, मी काय म्हणलं तुम्हाला, मार्केट खाली आलाय तर फर्स्ट टाइम वर चाललाय, आपण बाईंग मध्ये पोझिशन बाय करू शकत नाही. तर आता इथून असा हा खाली पण चाललाय, लक्षात घ्या. सो खाली जाताना रेजिस्टन्स घेऊन हा अजून खाली जाऊ शकतो. सो तो आपण उद्या डिसाईड कधी करायचं, जेव्हा हा क्रॉस करेल आणि त्याच्या पुढे हा जेव्हा क्रॉस करेल, तुम्ही त्यात ट्रेड ऍड करत जाऊ शकताय. तर येस, आणि अपसाइड साठी तुम्ही कधी ट्रेड घ्यायचा, मी सांगितलं तसं 35,000च्या वर मार्केट गेल्याशिवाय आपण अपसाइड मध्ये ट्रेडिंग करू शकत नाही. आणि लॉंग साठी जायचं असेल तर आपल्याला 36,000 मार्केटनी क्रॉस केला पाहिजे. आणि मी तर तुम्हाला आता सांगतो, सीई बाईंग मध्ये तुम्हाला जर जायचं असेल ना, 35,000च्या वरती 1 आवर्सचा कॅन्डल मार्केटनी क्लोज केला पाहिजे ऍटलिस्ट. ठीक आहे, 35,000च्या वरती मार्केटनी 1 आवर्सच्या कॅन्डलवरती क्लोजिंग दिला तर आपण आता सीई बाईंग करू शकतो. तोपर्यंत आय डोंट प्रेफर बाईंग सी. ठीक आहे, बिकॉज मार्केट आता काय सिच्युएशन मध्ये, राईज सेल, राईज सेल, सेल ऑन राईज, ह्या सिच्युएशन मध्ये मार्केट आता आहे. सो आता सेलिंग साठीच मार्केट आहे. जोपर्यंत मार्केट आता 35,000च्या वर 1 आवर्सचा कॅन्डल क्लोज करत नाही तोपर्यंत मार्केट वरती येण्याची पॉसिबिलिटीज नाहीयेत. ठीक आहे, तर आता आपण बघू, फ्लॅट ओपन होऊन वरती जायला लागला तर काय करायचं. ठीक आहे, आता फ्लॅट ओपन होऊन वरती जायला लागला तर डेफिनेटली इथे एक ट्रेंड लाईन ब्रेक होणार आहे. ठीक आहे, इथं ही ट्रेंड लाईन ब्रेक होणार आहे. बट येस, तुम्ही म्हणला, तुम्हाला माहित असेल 35,000 हे आपलं एक रेजिस्टन्स राहणार आहे मोठं. त्याच्या लगेच वरती 35,200 रेजिस्टन्स राहणार आहे. ठीक आहे, त्याच्या वरती लगेच 35,400 रेजिस्टन्स राहणार आहेत. ठीक आहे, हे मोठे मोठे रेजिस्टन्स राहणार आहेत मार्केटला अपसाइड मुवमेंट मिळवण्यासाठी. सो इथून जरी ब्रेक झाला तर 35,000 पर्यंत मार्केट मूव्ह देऊ शकेल. बट आय डोंट नो काय स्पीड मध्ये देईल आपल्याला, बिकॉज सध्या मार्केट टोटली सेंटिमेंट्स निगेटिव्ह आहेत आपले. सो मार्केटला जरी वरती जायचं असेल तर स्लो अँड स्टेडी मार्केट वरती जाणार, एकदम हाईक मुवमेंट मिळणार नाही. बेसिकली लेवल्स लक्षात ठेवा. जर सपोज 35,000 पर्यंत इथून वरती आला आणि परत इथं रेड कॅन्डल फॉर्म होतोय, खाली मार्केट जायला ट्राय करतोय, तर परत तुम्ही 35,000चा पी बाय करू शकताय. ठीक आहे, सो मार्केट परत डाऊन साइड मुवमेंट तुम्हाला देऊ शकतो. तर हे लेवल लक्षात ठेवा, 34,600 आणि 34,400 हे आता खूप इम्पॉर्टंट लेवल आहेत आपल्यासाठी ट्रेडिंगसाठी उद्या. आणि अपसाइडला 35,000च्या वरती तुम्हाला क्लोजिंग पाहिजे तर तुम्ही अपसाइड मध्ये बाईंग करा. अदरवाईज सीई तुम्हाला हिथं शॉर्ट मध्ये मिळेल आणि तुम्हाला एक्झिट पण करता येईल. बट यू शुड बी दॅट क्विक टू कॅप्चर दॅट. ठीक आहे, आता जर गॅप डाऊन ओपन झाला और गॅप अप ओपन झाला तर काय. ठीक आहे, आता लक्षात घ्या, आपल्याकडे काय लाईन्स आहेत. सी, गॅप डाऊन ओपन झाला ह्या रेंजमध्ये झाला तर वेट अँड वॉच, हा ब्रेक करू दे. 34,400च्या खाली मार्केटने 5 मिनिट्स क्लोजिंग देऊ दे, मग तुम्ही 34,400चा पी बाय करा. ठीक आहे, ह्याच्या खाली क्लोजिंग देऊ दे, इथं मध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत ट्रेड करू नका. सिमिलरली गॅप अप ओपन झाला, सी आता 35,000च्या आत गॅप अप ओपन झाला, तर 35,000च्या आत गॅप अप ओपन झाला आणि रेड कॅन्डल फॉर्म करून मार्केट खाली जायला लागला तर पीई लगेच बाय करू शकताय. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर पण मार्केट ह्या रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे, बिकॉज इथं मार्केटने आज एवढा मोठा गॅप दिलाय. त्याच्यानंतर आता गॅप अप ओपन होणं इज क्वाईट डिफिकल्ट, बिकॉज जो मार्केटने क्लोजिंग दिलाय हा 700च्या रेंजमध्ये दिला. त्याने ऍक्च्युअली क्लोजिंग आपल्याला 800च्या वरती जर दिला असता तर थोडं पॉझिटिव्ह अजून राहिलं असतं. ठीक आहे, सो इथं गॅप अप ओपन झाला तरी मार्केट डाऊन साइड येण्याचे चान्सेस जास्ती आहेत. सो गॅप अप ओपन झाला, तुम्हाला रेड कॅन्डल फॉर्म झाला पहिला, तर पीई तुम्ही बाय करू शकताय. स्मॉल स्टॉप लॉस, क्विक ट्रेलिंग. ठीक आहे, प्रॉफिट बुकिंग. 35,000च्या वरती ओपन झाला, सी 35,000च्या वरती जर ओपन झाला, 35,000च्या वरती गॅप अप ओपन झाला आणि मग 15 मिनिट सस्टेन झाला तर तुम्ही सीई बाय करू शकताय 35,000चा. ठीक आहे, 35,000चा सीई तुम्ही बाय करू शकताय, पण क्विक टार्गेट राहणार आहे तुमचं 35,150 घ्या तुम्ही फर्स्ट टार्गेट डे ट्रेडिंग मध्ये. ठीक आहे, आणि 35,300 दुसरं टार्गेट राहू शकतं. पण सीई बाईंग मध्ये तुम्ही फर्स्ट ट्रेडला 80% तरी बुकिंग तुमचं प्रॉफिटचं
करून टाका. पीई मध्ये मी म्हणेन तुम्हाला फर्स्ट टार्गेटला 50% बुक करा आणि वेट करा. अजून ब्रेक झाला तर मग बाकीच्या 50 मध्ये फुल प्रॉफिट मिळवा. तर येस, उद्यासाठीचे अनालिसिस हे राहिले. डे चार्ट वरती एकदा मी तुम्हाला दाखवतो काय दिसतंय. तर येस, डे चार्ट जर तुम्ही बघितला, काल आपण काय म्हणलो, मार्केट आता खाली आलाय तर एक रेजिस्टन्स मारणार आणि तिथून म्हणजे वरती जातलाय असं नाही. फर्स्ट रेजिस्टन्सला आपण बाय करत नाही. ठीक आहे, आता सेकंड रेजिस्टन्स मारतोय, तो ऍक्च्युली खाली चाललाय. सो सेकंड टाइम तो इथे येतोय. सो इथं डब्ल्यू फॉर्म करून सुद्धा तो वरती जायला ट्राय करू शकतो. सो 35,000च्या वरती मी म्हणलं तसं आपल्याला 1 आवरच्या कॅन्डलला क्लोजिंग इम्पॉर्टंट आहे अपसाइड बाईंगसाठी. ठीक आहे. अदरवाईज मार्केट काय करू शकतो, अदरवाईज मार्केट तुमचा उद्या डायरेक्टली डाऊन साइड मुवमेंट तुम्हाला असा आलेला आहे. रेजिस्टन्स त्यांनी मारला, आता तो खाली पण कंटिन्यू करू शकतो. ह्याच्या खाली गेला तर खाली कंटिन्यू करणार 34,000, 33,500. मी म्हणलं तसं खाली तुम्हाला भरपूर लेवल्स मिळू शकतील. सो आपण डे ट्रेडिंग करायचं. आत्ता पोझिशन कोणतेही होल्ड करण्यासारखे नाही आहेत, बिकॉज ज्यांनी पोझिशन होल्ड केलेले आहेत मागच्या वीकमध्ये ते सगळे लॉसेसमध्येच गेलेले आहेत. इव्हन मी सुद्धा सीईचे पोझिशन इथं होल्ड करून ठेवलेले होते, जे मी इथं एक्झिट करूच शकलो नाही. सी दिस मच कॅप डाऊन एक्झिट करताच आलं नाही, डायरेक्ट लॉसच बुक करायला लागला. ठीक आहे, त्यामुळं अशा केसमध्ये आता जोपर्यंत हा क्रॉस करत नाही तोपर्यंत आपण पोझिशन होल्ड करू शकत नाहीये, लक्षात घ्या. सो आता मार्केट एक डाऊन साइड आला, एक रेजिस्टन्स मारतोय. आता हा खाली इथं, सो ही टार्गेट तुम्ही फिक्स ठेवा 34,400चा. हे बिकॉज इथं प्रॉफिट बुक करा तुम्ही, बिकॉज इथून मार्केट सपोर्ट घेऊन जर वरती जायला लागला तर मग आपण डब्ल्यू फॉर्म करू, मार्केट पुढच्या 1-2 दिवसामध्ये अपसाइड मुवमेंट देऊ शकेल. पण हा जर ब्रेक केला तर तुम्ही मग खाली पीई मध्ये अजून ट्रेड करा. ठीक आहे, तर उद्यासाठी अनालिसिस असेच राहतील. तर डेफिनेटली तुम्हाला जर अनालिसिस आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.